लास्ट दोन व्हिडिओज मध्ये मुलांना आपण बघितलं होतं पी ब्लॉक एलिमेंट्स च बेसिक. हा त्या बेसिक मध्ये आपण बघितलं होतं की प्रॉपर्टीज म्हणजे फॅमिली रिलेशनशिप बघितली होती, त्याच्यानंतर ऑक्सिडेशन स्टेट आणि इनर्ट पेअर इफेक्ट या दोन तीन कन्सेप्ट आपण बघितल्या होत्या. आता आज आपण स्टार्ट करणार आहोत केमिकल रिएक्टिव्हिटी. अगेन वी विल स्टार्ट विथ केमिकल रिएक्टिव्हिटी फ्रॉम ग्रुप नंबर 16, देन ग्रुप नंबर 17. फॉर ग्रुप नंबर 18 वी डोंट हॅव एनी केमिकल रिएक्टिव्हिटी बिकॉज ऑफकोर्स दे आर नोबल मेटल्स, दे आर नोबल गॅसेस. सो फर्स्ट वी विल स्टार्ट विथ एक्शन ऑफ हायड्रोजन. Action of hydrogen on group number 16 members. Group number 16 members are oxygen, sulfur, selenium and tellurium. Now oxygen, sulfur, selenium and tellurium, these are the group number 16 elements. Their hydrides means when these members they combine with hydrogen, they will form these compounds. Hydrogen with water, hydrogen with oxygen, it will form water. Then hydrogen with sulfur, H2S, these are the members. Now the members of group 16, they form these hydrides. Now water is colorless, odorless liquid. But remaining all these three members, they are colorless and poisonous. Poisonous gases. So these are the members, group number 16. First member, it forms hydride, that is water. And the members are colorless, remaining members are colorless and poisonous gases. Ata these are bad smelling members. Odor ahe tyana ani ithe water la matra odor nahiye. Ata yachyanantar hi je sagli hydrides ahe yancha amhala baghaycha hoto, yanche bond angles kay ahet, yancha geometries kay ahet. तर 11th स्टँडर्ड मध्ये नेचर ऑफ केमिकल बॉन्डिंग लेसन मध्ये आपण हायब्रिडायझेशन ही कन्सेप्ट बघितलेली आहे आणि बोटावरती मोजून आपण हायब्रिडाइज स्टेट शोधतो आणि लोन पेअर्स किती, बॉन्ड पेअर्स किती हे बघून ज्योमेट्री आपण त्याची शोधू शकतो. आता वॉटर म्हणजे ऑक्सिजन विल बी द सेंट्रल मेंबर विथ 6 इलेक्ट्रॉन्स इन इट्स व्हॅलेन्स शेल, इट इज ऑक्सिजन. This oxygen, when it is combined with hydrogen, this electron and this electron, these two electrons, this is one electron pair and this is second electron pair. Here is presence of two lone pair of electron and two bonds. Two lone pair and two bond pair. The hybridization will be sp3. Hybridization is sp3, but because of these two lone pairs, the bond angle get slightly decreased and it becomes 104 degrees. Therefore, for water or for all hydrides of group number 16, they are sp3 hybridized with bent structure because of presence of two lone pairs. Now hydrogen, oxygen, sulfur, selenium and tellurium, H2, he sagli tachi jali hydrides. This bond angle is 104 degrees and the last bond angle is around 90 degrees. Bond angle goes on decreasing because of increase in atomic size of central element. So you must keep in mind that these members, their hybridization, their angle, bond angle
and their geometry. All these things are very important. Then the next point is the hydrides. These hydrides means H2O, H2SE, all these, as these are hydrides of non-metal, and as these can release H plus in aqueous medium, these are mild acidic in nature. Practically, as we all know, water is neutral to litmus, means water shows least tendency to produce free H plus ions in aqueous medium. आपण आयोनिक इक्विलिब्रियम लेसन मध्ये बघितलेलं आहे की वॉटर, 1 लिटर ऑफ वॉटर जर असेल, 1 लिटर ऑफ वॉटर, तर त्या 1 लिटर वॉटर मध्ये 1 × 10⁻⁷ मोल पर डीएम क्यूब एवढे एच प्लस आयॉन्स असतात 1 लिटर ऑफ वॉटर मध्ये. डीएम क्यूब दॅट इज लिटर. एवढे फ्यू एच प्लस आयॉन्स 1 लिटर वॉटर मध्ये असतात आणि म्हणून आपण म्हणतो की इट शोज लीस्ट ऍसिडिटी, किंवा आपण म्हणतो इट इज ऍक्च्युअली इट इज न्यूट्रल, इट इज न्यूट्रल. अँड ऍसिडिटी गोज ऑन इन्क्रीजिंग बिकॉज बॉन्ड डिस्टन्स इन्क्रीजेस अँड टेंडन्सी टू लूज एच प्लस इन्क्रीजेस. ओके, दिस इज अबाउट ऍसिडिक नेचर. नेक्स्ट इम्पॉर्टंट पॉइंट इज दॅट ऑल दीज मेंबर्स दे कॅन शो टेंडन्सी टू ब्रेक ऑर टेंडन्सी टू सप्लाय एच प्लस. H plus नाही म्हणू शकत, पण सप्लाय हायड्रोजन. दीज आर हायड्रोजन सप्लायर्स. आता जर या हायड्रोजन सप्लायर्स असतील तर वॉटर विल बी द लीस्ट हायड्रोजन सप्लायर अँड H2TE विल बी द मोस्ट हायड्रो, मॅक्सिमम इट विल शो टेंडन्सी टू सप्लाय हायड्रोजन. हायड्रोजन सप्लायर्स आर रिड्यूसिंग एजंट्स. Hydrogen suppliers are reducing agents. Therefore, water to H2TE, reducing nature goes on increasing because of bond length increases and tendency to break the bond increases. Okay. Now, the next part is boiling point and melting point order. Important ahe atishay. H2O cha boiling point, tyachyanantar H2 TE, after H2TE it is H2SE, and after H2SE it is H2S. This is the melting point order. At the same time, the next is same, it is same in boiling point order. आता melting point order आणि boiling point order जर तुम्ही बघितले तर ह्याला असा फारसा टिपिकल सिक्वेन्स नाहीये. म्हणजे ऑक्सिजन, ऑक्सिजन, मग इकडे सल्फर, मग इथे सेल्युनियम आणि मग मागे टेल्युरियम, असं काहीतरी विचित्र आहे. काय असेल ह्याच्यामधलं रिझन? तर वॉटर शोज हायएस्ट मेल्टिंग पॉइंट अँड वॉटर शोज हायएस्ट बॉइलिंग पॉइंट, याचं रिझन आहे हायड्रोजन बॉन्डिंग. इंटर मॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग इज प्रेझेंट इन वॉटर इन सॉलिड स्टेट एज वेल एज इन वॉटर इन एक्वियस, म्हणजे वॉटर इन लिक्विड स्टेट. गॉट इट? आता आफ्टर वॉटर एच टू एस का नाहीये इथे? आफ्टर वॉटर इथे एच टू एस का नाहीये, इथे एच टू टीई का आहे? तर एच टू टीई बघ, ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेल्युरियम, पोलोनियम, हा टेल्युरियम हा त्यांच्यातला लास्ट मेंबर आहे. पोलोनियम बद्दल आपण बोलत नाही आहोत, म्हणून टेल्युरियम इज द लास्ट मेंबर. मीन्स इट्स से साईज इज बिगर, सरफेस एरिया इज बिगर, अँड फॉर मेल्टिंग पॉइंट वन डर वॉल्स फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन अँड वन डर वॉल्स फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन, डायपोल डायपोल इंटरॅक्शन, ह्या गोष्टी आपण विचारात घेतो. पण इथे इथे कुठल्याही प्रकारची तुम्हाला हायड्रोजन बॉन्डिंग दिसत नाहीये आणि म्हणून फक्त सरफेस एरियाकडे बघा. मोर सरफेस एरिया, मोर वन डर वॉल्स फोर्स ऑफ अट्रॅक्शन, हायर बॉइलिंग पॉइंट अँड मेल्टिंग पॉइंट. म्हणून ही ऑर्डर आहे, एच टू ओ ड्यू टू हायड्रोजन बॉन्डिंग, देन एच टू टीई, देन एच टू एस सी अँड देन एच टू एस. ऑर्डर्स 100% पेपरमध्ये विचारल्या जातात, तेव्हा ह्या ऑर्डर्स लक्षात ठेवा.
हे होता एक्शन ऑफ हाइड्रोजन ऑन ग्रुप नंबर 16. आता ग्रुप नंबर 16 नंतर एक्शन ऑफ हाइड्रोजन ऑन ग्रुप नंबर 17 आम्हाला बघायचं आहे. ग्रुप नंबर 17 मधले हॅलोजन सगळे लक्षात घ्या. ग्रुप नंबर 17 मध्ये पहिला येईल HF, मग येईल HCl, मग येईल HBr आणि मग येईल HI. एक्शन ऑफ हायड्रोजन मध्ये हे तुम्हाला चार मेंबर्स मिळतील. अर्थात ऍसिटाइन आपण बघत नाहीये, तुम्हाला कळतंय आता हे सगळं. आता HF पासून HI पर्यंत ह्या ज्या तुम्हाला ऑर्डर्स बघायच्या आहेत, याच्यात पहिल्यांदा आपल्याला बघायचं त्यांची ऍसिडिक स्ट्रेंथ. यांच्यात बॉन्ड अँगल असणार नाहीये, लक्षात घ्या, बॉन्ड अँगल असणार नाहीये, हायब्रिडायझेशन असणार नाहीये. म्हणून पहिल्यांदा ते जे मगाशी ऑक्सिजनच्या वेळेला आपण ते पॉइंट बघितले होते ते स्किपच होतील. आता इथे काय बघायचं, ऍसिडिक नेचर, ऍसिडिक नेचर ऑफ ग्रुप, ऍसिडिक नेचर गोज ऑन इन्क्रीजिंग फ्रॉम HF टू HI. रीजन, इट इज व्हेरी कॉमन, HF शॉर्टेस्ट बॉन्ड, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स इज हायर, स्ट्रॉंगेस्ट बॉन्ड, बॉन्ड ब्रेकिंग इज डिफिकल्ट, ऍसिड इज वीकेस्ट. देअरफॉर ऍसिडिक नेचर किंवा ऍसिडिक ऑर्डर तुम्हाला बघायची असेल तर ती अशी आहे, ऍसिडिक ऑर्डर अशी आहे HF टू HI. आता ऍसिडिक ऑर्डर नंतर डिक्रीजिंग दे मेल्टिंग पॉइंट बद्दल दुसरा सेक्शन येतो. मेल्टिंग पॉइंट, मेल्टिंग पॉइंटची ऑर्डर टोटली डिफरंट आहे. म्हणजे हायड्रोजन बॉन्डिंगचा विचार केला तर तुम्हाला वाटू शकतं की HF चा मेल्टिंग पॉइंट हायएस्ट असेल, तर तिथे गोंधळ आहे. सो कॉन्सन्ट्रेट, ऑर्डर ऑफ मेल्टिंग पॉइंट आहे हायएस्ट HI, देन हायएस्ट मेल्टिंग पॉइंट HI, देन मेल्टिंग पॉइंट HF, देन मेल्टिंग पॉइंट HBr अँड लास्ट मेल्टिंग पॉइंट इज HCl. भरपूर उलटे सुलटे सेक्शन्स आहे त्याच्यामध्ये. सो कॉन्सन्ट्रेट, हायएस्ट मेल्टिंग पॉइंट HI चा आहे, दोन नंबरला HF चा आहे. कारण HF जरी कॉम्पॅक्ट असेल तरी सरफेस एरियानुसार पण त्याचा विचार करून हे मेल्टिंग पॉइंटची तुम्हाला ऑर्डर दिलेली आहे. आफ्टर मेल्टिंग पॉइंट, जेव्हा तुम्ही बॉइलिंग पॉइंटचा विचार करता तेव्हा तो अजून वेगळा आहे. कारण मेल्टिंग पॉइंट मध्ये लॅटिस अरेंजमेंट हा एक सेक्शन असतो आणि सरफेस एरिया हा एक सेक्शन असतो. आणि बॉइलिंग पॉइंट मध्ये हायड्रोजन बॉन्डिंग, इंटर मॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग, डायपोल डायपोल इंटरॅक्शन हा सेक्शन तुमच्याकडे येतो. आता इथे बॉइलिंग पॉइंटची ऑर्डर आहे HF, HF नंतर येतो बॉइलिंग पॉइंट HI, HI नंतर बॉइलिंग पॉइंट येतो HBr आणि लोएस्ट बॉइलिंग पॉइंट येतो HCl. हा आहे बॉइलिंग पॉइंट ऑर्डर आणि हा आहे तुमचा मेल्टिंग पॉइंट ऑर्डर. एकदम प्रॉपर लक्षात ठेवा, मेल्टिंग पॉइंट ऑर्डर आणि बॉइलिंग पॉइंट ऑर्डर फक्त काय आहे बघ, HI चा मेल्टिंग पॉइंट जास्त आहे आणि HF चा बॉइलिंग पॉइंट जास्त आहे. बाकी सगळा सेक्शन ऍज इट इज, ऍज इट इज आहे. त्यामुळे ते लक्षात ठेवायचं. दिस इज अबाउट ऍक्शन ऑफ हायड्रोजन ऑन ग्रुप नंबर 16 अँड ग्रुप नंबर 17. ग्रुप नंबर 18 बद्दल आपण बोलणार नाही आहोत. आता नेक्स्ट सेक्शन येतो रिएक्टिव्हिटी, रिएक्टिव्हिटी टुवर्ड्स ऑक्सिजन, रिएक्टिव्हिटी टुवर्ड्स ऑक्सिजन. ऑक्सिजन बरोबर ग्रुप नंबर 16 तुम्हाला रिएक्ट करायचे आणि ऑक्सिजन बरोबर तुम्हाला ग्रुप नंबर 17 रिएक्ट करायचे. आता ग्रुप नंबर 16 जेव्हा तुम्ही ऑक्सिजन बरोबर रिएक्ट करणार तेव्हा ऑक्सिजन रिएक्ट विथ ऑक्सिजन, तुम्हाला वाटू शकतो की काय होणार, तर होणार ना. When oxygen reacts with oxygen, it will produce ozone. हा झाला त्याचा पहिला ऑक्साईड, ऑक्सिजनचा ऑक्साईड ओझोन. ओझोन नंतर दुसरे कुठले कुठले मेंबर्स येतील बघा, तर ओझोन नंतर येऊ शकतात SO2 ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेल्युरियम आणि टेल्युरियम नंतर बास टेल्युरियम.
along with EO2 म्हणजे नॉन मेटल आणि ऑक्सिजन म्हणजे डायऑक्साइड बरोबरीने ते तुम्हाला ट्रायऑक्साइड पण तयार करून देतात. म्हणजे कसं SO3 ACO3 TeO3 SO3 ACO3 TeO3 असे ते तुम्हाला बनवून देतात. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे, रिड्यूसिंग प्रॉपर्टी म्हणजे काय, दे देमसेल्फ अंडरगो ऑक्सिडेशन मीन्स दे ऍक्सेप्ट इलेक्ट्रॉन फ्रॉम अदर. रिड्यूसिंग प्रॉपर्टी गोज ऑन, नीट बघा, रिड्यूसिंग प्रॉपर्टी गोज ऑन डिक्रीजिंग फ्रॉम सल्फर टू टेल्युरियम. रिड्यूसिंग प्रॉपर्टी गोज ऑन डिक्रीजिंग, कारण तुम्हाला माहिती आहे की जेव्हा SO2 SO3 होईल तेव्हा ऑक्सिडेशन स्टेट +4 ची +6 होईल. आणि आपल्याला माहिती आहे की इनर्ट पेअर इफेक्ट मुळे हायर मेंबर्स शोज स्टेबल ऑक्सिडेशन स्टेट ऍज +4 अँड नॉट +6. त्याच्यामुळे सल्फर पटकन ऑक्सिजन ऍक्सेप्ट करू शकतो, टेल्युरियम पटकन ऑक्सिजन ऍक्सेप्ट करू शकत नाही. आणि म्हणून आपण असं इथे स्टेटमेंट लिहिलं आहे की SO2 इज रिड्यूसिंग व्हाइल TeO2 इज ऑक्सिडायझिंग. म्हणजे TeO2 वॉन्ट्स टू रिलीज दॅट ऑक्सिजन अँड बिकम TeO, त्याचे ऑक्सिडेशन स्टेट +2 होण्याकडे त्याचा कल राहील. सो दिस इज अबाउट मेंबर्स ऑफ ग्रुप नंबर 16 अँड हाऊ दे फॉर्म ऑक्साइड्स. आता रिएक्टिव्हिटी टुवर्ड्स ऑक्सिजन मध्ये आपण मेंबर्स घेणार आहोत हॅलोजन फॅमिली. आता हॅलोजन फॅमिलीची ऑक्साइड्स भरपूर आहेत. हॅलोजन इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे, ऑक्सिजन इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे, पण ऍज कम्पेअर्ड टू ऑक्सिजन हॅलोजन्स आर लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह. ऑफकोर्स फ्लोरिन इज द एक्सेप्शन, बट रिमेनिंग ऑल हॅलोजन्स आर लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह दॅन ऑक्सिजन. म्हणून त्यांची भरपूर सारी ऑक्साइड्स बनतात. आता कुठली कुठली आहेत ते बघा. जनरली बरीचशी ज्यातली ऑक्साइड्स आहेत ती अनस्टेबल आहेत आणि काही स्टेबल ऑक्सिडेशन स्टेटवाली आहेत, ती तुम्हाला रूम टेम्परेचरला सापडतील, रूम टेम्परेचरला दिसतील. आता फ्लोरिन जो आहे तुमचा, फ्लोरिन कुठली कुठली ऑक्साइड्स करतो, तो बनवतो OF2 आणि O2F2. फ्लोरिन दोन ऑक्साइड्स बनवतोय, फर्स्ट इज OF2 अँड सेकंड इज O2F2. OF2 मध्ये ऑक्सिजनची ऑक्सिडेशन स्टेट आली +2 आणि O2F2 मध्ये ऑक्सिजनची ऑक्सिडेशन स्टेट आली +1. एकमेव ऑक्साइड जिथे ऑक्सिजनची ऑक्सिडेशन स्टेट पॉझिटिव्ह आहे, ठीक आहे. त्यामुळे ह्याला ऑक्साइड न म्हणता याला म्हटलं जातं फ्लुराईड. आता ह्या दोन फ्लुराईड मध्ये हा जो पहिला आहे हा आहे थर्मली स्टेबल. पहिला जो आहे तो आहे थर्मली स्टेबल आणि हा ऑफकोर्स थर्मली अनस्टेबल आहे. हा जो आहे तो थर्मली अनस्टेबल आहे. नाउ दीज मेंबर्स OF2 अँड H2F2 O2F2 दीज आर गुड फ्लोरिनेटिंग एजंट्स. म्हणजे दुसऱ्याला जिथे कुठे फ्लोरिनची गरज आहे, दीज आर गुड फ्लोरिनेटिंग एजंट्स. हा झाला फ्लोरिनचा विषय. आता नेक्स्ट आला क्लोरिन. क्लोरिन कुठली कुठली ऑक्साइड्स बनवतो ती बघा. Ca2O, ClO2, Ca2O6 अँड Cl2O7. क्लोरिन फॉर्म्स ऑल दिस टाइप्स ऑफ ऑक्साइड्स. ऑफकोर्स ऑलमोस्ट ऑल हॅलाइड्स किंवा ऑक्साइड्स ऑफ हॅलोजन दे आर लेस स्टेबल, हे आपण आधीच ऐकलेलं आहे. आता Cl2O मध्ये क्लोरिनची ऑक्सिडेशन स्टेट आली +1, तुम्हाला कळलं असेल. क्लोरिनची ऑक्सिडेशन स्टेट आली +1 बिकॉज ऑक्सिजन कॅरीज -2 चार्जेस.
CLO2 मध्ये क्लोरीनची ऑक्सिडेशन स्टेट आली प्लस 4, CL2O6 मध्ये क्लोरीनची ऑक्सिडेशन स्टेट आली प्लस 6 आणि इथे क्लोरीनची ऑक्सिडेशन स्टेट आली प्लस 7. व्हेरियस ऑक्सिडेशन स्टेट्स आर शोन बाय क्लोराइड्स. Various oxidation states are shown by chlorides. Okay, now next. After this, they are highly reactive oxidizing agents. All these, of course, as they are very reactive, as these are unstable, they are good oxidizing agents. They supply oxygen, which is combined with them. Next is ClO2. ClO2 जो है, तो है good bleaching agent. युजेस वरती क्वेश्चन विचारले जातात. विच अमंग द फॉलोइंग स्टेटमेंट ट्रू आणि फॉल्स मध्ये ह्यांच्यावरती प्रत्येक लाईन वरती तुम्हाला चार एमसीक्यू चार ऑप्शन देतील आणि ऑल ट्रू, वन अँड टू आर ट्रू, थ्री अँड फोर आर ट्रू या टाईपचे ऑप्शन तुम्हाला मिळतील. त्याच्यानंतर ब्रोमिन जो आहे तुमचा, ब्रोमिनची ऑक्साईड तुम्हाला जर बघायची असतील तर ती आहेत Br2O, त्याच्यानंतर आहेत BrO2, त्याच्यानंतर आहे BrO3, आणि ही सगळी लीस्ट स्टेबल आहेत. लीस्ट स्टेबल आणि त्यांना म्हटलं जातं पॉवरफुल ऑक्सिडायझिंग एजंट्स. म्हणजे इव्हन फ्लोरिन तर फ्लोरिनेटिंग एजंट्स आहेत, फ्लोरिन काय ऑक्सिडायझिंग एजंट आपण म्हणत नाही, क्लोरिन आहेत ते गुड ऑक्सिडायझिंग एजंट्स आहेत. बट दीज बीइंग मोर अनस्टेबल दे सप्लाईज ऑक्सिजन विथ मोर एफिशियन्सी अँड दीज आर गुड ऑक्सिडायझिंग एजंट्स. गॉट इट? आता हे जे अनस्टेबल आहे त्याच्यानंतर लास्ट मेंबर जो येतो ते येतात आयोडीनची ऑक्साईड्स. आयोडीनची ऑक्साईड्स कुठले कुठले आहेत? दीज आर I2O4, दीज आर I2O5, I2O7. I2O4, I2O5 आणि I2O7 ही आहेत तुमची ऑक्साईड्स ऑफ हॅलोजन. ही हॅलोजनची जी ऑक्साईड्स आहेत, आयोडीनची जी ऑक्साईड्स आहेत, ही स्टे सॉलिड आहेत आणि ते इन्सोल्युबल वॉटरमध्ये ती इन्सोल्युबल आहेत आणि दे डिकम्पोजेस ऑन हिटिंग. दे डिकम्पोजेस, डिकम्पोजेस म्हणजे वेन दीज आर हिटेड दे रिलीजेस आयोडीन अँड ऑक्सिजन. डिकम्पोजिशन होतं आहे, ते कॉम्पोनंट सेपरेट होतात त्यांच्यातले. आता लास्ट आहे की हायर ऑक्साईड्स ऑफ हॅलोजन आर मोर स्टेबल. हायर ऑक्साईड्स, हायर ऑक्साईड्स म्हणजे मोर नंबर ऑफ हॅलोजन ऍटम्स याच्यामध्ये आहेत. हायर ऑक्साईड्स ऑफ हॅलोजन दे आर मोर स्टेबल ऍज कम्पेअर टू लाइटर किंवा लोअर मेंबर्स ऑफ ऑक्साईड्स हॅलोजनची. आता इथे तुमचा एक सेक्शन आपण संपवला, दोन सेक्शन आपण संपवले. पहिला सेक्शन आपण संपवला की हायड्रोजनची ऍक्शन ग्रुप नंबर 16 बरोबर. दुसरा सेक्शन आपण संपवला हॅलोजनची ऍक्शन ग्रुप, हायड्रोजनची ऍक्शन ग्रुप नंबर 17 बरोबर. मग आपण ऑक्साईड्स बघितली. आता आपल्याला बघायची आहे रिएक्टिव्हिटी ऑफ ग्रुप नंबर 16 अँड ग्रुप नंबर 17 टुवर्ड्स हॅलोजन. बघा आपण इतकं प्रॉपर तुम्हाला हा सेक्शन एकत्र केला, एकदा दोनदा जरी तुम्ही नुसती लेक्चर्स ऐकलीत आणि ज्या काही इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत ते नोट डाऊन करून ठेवले, यावेळेस स्टेट बोर्डच्या टेक्स्टबुकमध्ये एक मायनर मिस्टेक जर सोडली तर हायब्रिडायझेशनची मी सांगेन तुम्हाला कुठे आहे ती. अदरवाईज व्यवस्थित तिथे पण त्यांनी इन्फॉर्म केलेलं आहे, कम्पॅरिझन करायला काही हरकत नाही. स्टेट बोर्ड एनसीईआरटी नोट्स पण तुमच्याकडे आहेतच. ओके, आता रिएक्टिव्हिटी टुवर्ड्स हॅलोजन मध्ये ग्रुप नंबर 16, ग्रुप नंबर 16 हॅलोजन बरोबर काय काय करतात ते बघ. ग्रुप नंबर 16 हॅलोजन बरोबर तुम्हाला मिळवून देतात ई एक्स 6, ई एक्स 4, ई एक्स 2 आणि ई एक्स. ई एक्स आपण डायमर म्हणून बघतो त्यामुळे ई एक्स चा काही फार विचार करायची गरज नाहीये. ई इंडिकेट्स सल्फर सेलेनियम टेल्युरियम. ऑक्सिजन X6 तुम्हाला कधी सुद्धा देणार नाही ड्यू टू ऍबसेन्स ऑफ व्हेकंट डी शेल. ऑक्सिजन या फंदात कधी पडत नाही, ऑक्सिजन कडे तेवढे व्हेकंट शेलच नाहीये की जिथे तो 6 इलेक्ट्रॉन्स किंवा 6 बॉन्ड जिथे तो तयार करू शकेल. सो
ग्रुप नंबर 16 बद्दल चाललेला आहे, त्यामुळे 16 चे मेंबर्स तुम्हाला कळले, ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेल्युरियम यांची हॅलोजन बरोबर म्हणजे क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, फ्लोरीन बरोबरची कॉम्बिनेशन आपण बघतोय. आता पहिल्यांदा आपण बघणार आहोत हेक्झा हॅलाइड्स. हेक्झा हॅलाइड्स, दीज आर द मेंबर्स विच शोज बघ, एस एफ सिक्स, एसई एफ सिक्स, टीई एफ सिक्स. एफ म्हणजे कुठला तरी एखादा हॅलोजन घ्यायचा म्हणून एफ घेतला, सीएल बी आर आय तिथे असू शकतो. हेक्झा हॅलाइड्स सल्फर हेक्झा फ्लोराइड पासून टेल्युरियम हेक्झा फ्लोराइड पर्यंत आपण बघितलं, हे बनतात डायरेक्ट कॉम्बिनेशननी. म्हणजे वेन सल्फर इज ट्रीटेड विथ एनी हॅलोजन यू विल गेट सल्फर हेक्झा हॅलाइड, सल्फर सेलेनियम पण आणि टेल्युरियम पण. आता यांची सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, दीज आर जे तुमचे सगळे आहेत ते हॅलाइड्स हेक्झा हॅलाइड्स, दीज आर कलरलेस गॅसेस. गोष्ट लक्षात ठेवायला लागते, दीज आर कलरलेस गॅसेस. आता आपल्याला बोटावरती मोजून करता येईल सल्फर किंवा ग्रुप नंबर 16 मेंबर्स नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन व्हॅलन्स शेल 6, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन व्हॅलन्स शेल 6. आता 6 इलेक्ट्रॉन्स व्हॅलन्स शेल मध्ये असतील तर नंबर ऑफ बॉन्ड्स फॉर्म SF6 असल्यामुळे नंबर ऑफ बॉन्ड्स फॉर्म 6. नंबर ऑफ बॉन्ड्स फॉर्म 6 असेल आपल्या बोटावरती मोजून हायब्रिडायझेशन कसं, SP3D2 हायब्रिडायझेशन आलं, SP3D2 मग SP3D2 ची जॉमेट्री तुम्हाला माहितीये स्क्वेअर बाय पिरामिडल किंवा त्याला आपण दुसऱ्या भाषेत म्हणतो ऑक्टाहेड्रल. तर हेक्झा हॅलाइड्स कलरलेस गॅसेस आहेत, त्यांचं हायब्रिडायझेशन आपण सांगितलं SP3D2 आहे, त्यांची जॉमेट्री ऑक्टाहेड्रल आहे आणि SF6 हा एक्सेप्शनली स्टेबल हेक्झा हॅलाइड आहे. SF6 हा एक्सेप्शनली स्टेबल हेक्झा हॅलाइड आहे. ओके, पुढे आता यांची स्टॅबिलिटी, मोस्ट स्टेबल SF6 आहे, याचाच अर्थ लिस्ट स्टेबल आहे TeF6. आता हेक्झा हॅलाइड नंतर येतात नेक्स्ट टेट्रा हॅलाइड्स. टेट्रा हॅलाइड्स कशा येतील, SF4, SeF4, TeF4 या टाइप मध्ये ती येणार टेट्रा हॅलाइड्स. आता परत टेट्रा हॅलाइड्स हे तुमच्याकडे आहेत ना, ही टेट्रा हॅलाइड्स मध्ये त्याची जॉमेट्री कशी ते बघा. सल्फर लिला मध्ये 1 2 3 4 5 6, 6 इलेक्ट्रॉन्स आर प्रेझेंट इन व्हॅलन्स शेल F F F F. 4 बॉन्ड्स 1 लोन पेअर. आता 4 बॉन्ड्स लक्षात घ्या, 4 बॉन्ड्स आहेत त्यांच्याकडे, 4 बॉन्ड्स आहेत आणि 1 लोन पेअर आहे. म्हणजे मोजायचं कसं, SP3D. आता SP3D जर हायब्रिडायझेशन असेल, लक्षात घे, SP3D जर हायब्रिडायझेशन असेल तर जॉमेट्री असते इथे कुठला तरी एस 1 2 3 4 5. SP3 जर हायब्रिडायझेशन असेल तर जॉमेट्री असते खरी ट्रायगोनल बाय पिरामिडल. इट इज अवर एक्सपेक्टेड जॉमेट्री, ट्रायगोनल बाय पिरामिडल इज एक्सपेक्टेड जॉमेट्री, बट ऍक्च्युअली ड्यू टू प्रेझेन्स ऑफ वन लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन, ड्यू टू प्रेझेन्स ऑफ
one lone pair of electron here. Here lone pair will be on this axis, and the geometry will be seesaw. Geometry ह्याची आहे seesaw. Seesaw तुम्हाला आठवत असेल, seesaw structure. इथे एक, इथे दोन, हे बघ 1 2 3 4 हे सीसॉ टाइप स्ट्रक्चर आहे, आणि इथे तुमचा आहे तो लोन पेयर आहे. सो दीज आर टेट्राहलाइड्स, देअर हायब्रिडायझेशन इज sp3d एंड देअर ज्योमेट्री इज सीसॉ ज्योमेट्री. आफ्टर टेट्राहलाइड्स तुमच्याकडे येतात डायहलाइड्स. आफ्टर टेट्राहलाइड्स तुमच्याकडे येतात डायहलाइड्स. आता डायहलाइड्स कसे असतील? SCl2TeCl2 या टाइप मध्ये ती डायहलाइड्स असतात. आता SCl2TeCl2 ही जी डायहलाइड्स आहेत, यांच्या आता ज्योमेट्री आणि हायब्रिडायझेशन बघूया. सल्फर टाकलं 1 2 3 4 5 6, दोन क्लोरीन आहेत 1 and 2, दोन क्लोरीन, क्लोरीन फ्लोरीन काही तुम्ही हायड्रोजन लिहू शकता. आता हे एक लोन पेयर आहे आणि हे दुसरं लोन पेयर आहे. लक्षात घ्या, नंबर ऑफ बॉन्ड्स फॉर्म्ड 2, नंबर ऑफ लोन पेयर्स 2, ज्योमेट्री काय झाली sp3, हायब्रिडायझेशन झालं sp3, अँड ड्यू टू प्रेझेन्स ऑफ टू लोन पेयर्स ते आलं बेंट स्ट्रक्चर. हे तुम्हाला पाठ करायची कुठलीही गरज नाहीये. लास्ट इयर आपल्याकडे एक चार्ट तयार आहे, हायब्रिडायझेशन कसं ओळखायचं, ज्योमेट्री, शेप, सगळं, आणि ते सगळं एकदा बघून घ्या की हा सेक्शन तुमचा संपून जाईल. हे आपण काय शिकलो आता? ऍक्शन ऑफ हॅलोजन्स ऑन ग्रुप नंबर 16. आता इंटरेस्टिंग सेक्शन आला की ऍक्शन ऑफ हॅलोजन्स ऑन ग्रुप नंबर 17. आता अर्थातच ग्रुप नंबर 17 म्हणजे हॅलोजनच ना, म्हणजे आपण ह्याला म्हणतो हॅलोजन अँड हॅलोजन ह्यांच्यात कॉम्बिनेशन. वेन टू हॅलोजन ऍटम्स कंबाईन टुगेदर ऑर वेन टू डिफरंट हॅलोजन्स कंबाईन टुगेदर द युनिट इज कॉल्ड ॲज इंटर हॅलोजन कंपाऊंड्स. दॅट इज कॉल्ड ॲज इंटर हॅलोजन कंपाऊंड्स. आता इंटर हॅलोजन कंपाऊंड्स मध्ये तुम्हाला बघावं लागेल एक्स, दाखवते मी तुम्हाला X X-3 X X-5 आणि X X-7 ही एवढी तुम्हाला इंटर हॅलोजन कंपाऊंड मिळू शकतात. यातला एक्स म्हणजे काय आहे आणि X- म्हणजे काय आहे हे समजून घ्या. जनरल ट्रेंड मध्ये नेहमीच आपण नेहमी कॅटायॉन लिहितो फर्स्ट आणि एनायॉन लिहितो नेक्स्ट, किंवा आपण लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट पहिले लिहितो आणि मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट नेक्स्ट लिहितो. लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट आपण आधी लिहितो, म्हणजे एक्स आणि X- मध्ये हा जो एक्स आहे हा आहे लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह आणि हा आहे मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह. पहिली गोष्ट, हा आहे लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह आणि हा आहे मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह, कळलं? याच्यानंतर सेकंड, हा जो एक्स आहे जो आत आहे जो लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह मेंबर आहे त्याचा साईज असतोय बिगर, आणि हे जे बाहेर आहे ह्यांचा साईज असतोय स्मॉलर. बिगर साईज आहे लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह मेंबरचा आणि मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंटचा साईज आहे स्मॉलर. आता ह्याचा साईज बिगर असलाच पाहिजे,
कारण बिगर साईज असल्यामुळे त्याच्याकडे शेल्स जास्त आहेत, त्यामुळे एक्साइटेशन ऑफ इलेक्ट्रॉन होईल आणि तिथे बाकीचे मेंबर्स आहेत ते बॉन्ड फॉर्म करून ते युनिट स्टेबल होऊ शकेल. सो आता आपण इंट्राहेलोजन कंपाऊंडचे जे काय मेंबर्स आहेत एक्स एक्स डॅश एक्स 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 डॅश थ्री वगैरे हे जे काय मेंबर्स आहेत या सगळ्या मेंबर्सची एक्झाम्पल्स बघूया. इथे येतो CLF, BRF, BRCL, ICL सगळी काय एक्झाम्पल याची गरज नाहीये, त्याचा अर्थ समजून घ्या. आपण लिहिलंय CLF. आता तुम्हाला पिरियॉडिक टेबल मधल्या पिरियॉडिक पोझिशन आठवायला लागतील. तुम्हाला माहितीये की पहिला मेंबर येतो फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन आणि आयोडीन. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी गोज ऑन डिक्रीजिंग फ्रॉम फ्लोरीन टू आयोडीन. म्हणजे जर आतमध्ये क्लोरीन आहे, आतमध्ये क्लोरीन आहे म्हणजे हा जर इलेक्ट्रो पॉझिटिव्ह आहे तर बाहेर क्लोरीन पेक्षा मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह मेंबर पाहिजे, म्हणजे फक्तच क्लोरीन, फक्तच क्लोरीन पाहिजे. आत जर ब्रोमीन आहे, लक्षात घे, आत जर ब्रोमीन आहे तर बाहेर पाहिजे मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह, मग तो क्लोरीन चालेल मग तो फ्लोरीन चालेल. म्हणून BRF बनलं, BRCL बनलं. आत जर आयोडीन लिहिलाय, आत जर आयोडीन लिहिलाय म्हणजे हा आयोडीन लिहिलाय तर आय बी आर चालेल, आय सी एल चालेल, आय एफ चालेल. म्हणजे यू मस्ट नो अबाउट इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीज अँड यू मस्ट नो अबाउट द फर्स्ट मेंबर दॅट इज कॅटायॉन विल बी ऑलवेज विथ, ऑफकोर्स ऑलवेज विथ लेस इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. कॅटायॉन ऑलवेज इट विल बी विथ लेस इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. आता नेक्स्ट आहे CLF3, BRF3, IF3, CLF5, BRF5, IF5, IF7. कुठेही बघा, प्रत्येक ठिकाणी बघा, आतला जो मेंबर आहे कॅटायॉन जो आहे कॅटायॉन, तो कॅटायॉन नेहमी एनायॉन म्हणजे निगेटिव्हली चार्ज स्पेसिस पेक्षा बिगर इन साईज आहे आणि तो लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे. तुम्हाला त्या व्हॅल्यूज माहिती आहेत. ही झाली तुमची इंटर हॅलोजन कंपाऊंड. आता इंटर हॅलोजन कंपाऊंडच्या तुम्हाला प्रॉपर्टीज जर बघायच्या असतील तर इंटर हॅलोजन कंपाऊंडच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत, म्हणजे आता हा CLF3 आहे तर ह्या इंटरमिजिएट आहेत प्रॉपर्टीज बिटवीन क्लोरीन अँड फ्लोरीन. क्लोरीनच्या प्रॉपर्टीज, फ्लोरीनच्या प्रॉपर्टीज ज्या असतील साधारण त्या टाईपमध्ये CLF3च्या प्रॉपर्टीज असतील. सेकंड थिंग, दीज कंपाउंड्स आर स्लाइटली पोलार इन नेचर, कारण CL2, BR2 ही नॉर्मल प्युअर कोव्हॅलंट कंपाऊंड आहेत आणि ही जी आहेत ती स्लाइटली पोलार कोव्हॅलंट कंपाऊंड आहेत. आता तुम्हाला ही जी काही इंटरहॅलोजन कंपाऊंड आहेत लक्षात येतील की हॅलोजन्स जे आहेत, हॅलोजन्स त्यांच्या व्हॅलन्स शेल मध्ये 7 इलेक्ट्रॉन्स असतात. हॅलोजनच्या व्हॅलन्स शेल मध्ये इथे त्याला सेंट्रल ठेवलंय CLF. कुठे पण बघ, 3+1 4, 3+1 4, 5+1 6. इंटरहॅलोजन कंपाऊंडचा टोटल काउंट, ऍटम्सचा टोटल काउंट हा नेहमी इव्हन नंबर ऑफ ऍटम्स असतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट थिंग इज दॅट ऑल इंटर हॅलोजन कंपाऊंड आर, मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, आर डायमॅग्नेटिक इन नेचर. डाय मॅग्नेटिक, दे आर डायमॅग्नेटिक इन नेचर. ऑल इंटर हॅलोजन कंपाऊंड आर डायमॅग्नेटिक मीन्स दे गेट slightly repelled by magnetic field, कारण त्याच्याकडे सगळे इलेक्ट्रॉन्स पेअर्ड आहेत त्याच्यामुळे ही सगळी इंट्राहॅलोजन कंपाऊंड डायमॅग्नेटिक आहेत.
आता त्यांनी यांचं प्रिपरेशन मेथड दिलेले आहेत, त्या काय मी इथे एक्सप्लेन करणार नाहीये कारण त्यांचा काही उपयोग होत नाही, लक्षात ठेवावे लागतात त्या. हे बघ, सीएल टू प्लस एफ टू फक्त बॅलन्स करायचं, कंडिशन काय, रेड हॉट कंडिशन काय, ठराविक टेम्परेचर कंडिशन असेल, इट विल रिझल्ट इन टू प्रॉडक्ट. सो इंट्राहॅलोजन कंपाऊंडच्या प्रॉपर्टीज मी तुला सांगितल्या, इंट्राहॅलोजन कंपाऊंड कशी बनतात ते तुला सांगितलं, आणि एक दोन एक्झाम्पल सांगते ज्योमेट्री आणि हायब्रिडायझेशनची, जी आता सतत आपण या लेसनमध्ये बघितलेली आहे. आता इथे बघा, समजा तुमचा कंपाऊंड आहे एक्स एक्स डॅश फाय असं आहे, एक्स एक्स डॅश फाय असं कंपाऊंड आहे. आपण नेहमीप्रमाणे करायचं, तो हॅलोजन आहे, वन टू थ्री फोर फाय सिक्स सेव्हन, सेव्हन इलेक्ट्रॉन्स, ऍज इट इज हॅलोजन, सेव्हन इलेक्ट्रॉन्स आर ड्रॉन इन व्हॅलन्स शेल. एक्स फाईव्ह, वन टू थ्री फोर फाय, नंबर ऑफ बॉन्ड्स फॉर्म फाईव्ह, वन लोन पेअर काय झालं, एस पी थ्री डी टू. आता ते एस पी थ्री डी टू आहे म्हणजे त्याची ज्योमेट्री एक्सपेक्टेड आहे, ऑक्टाहेड्रल म्हणजे असं काहीतरी इथे, एक्स वन टू थ्री फोर फाय सिक्स, इट्स ज्योमेट्री इज एक्सपेक्टेड टू बी ऑक्टाहेड्रल, बट बिकॉज ऑफ वन लोन पेअर ती ज्योमेट्री होते स्क्वेअर पिरामिडल. स्क्वेअर पिरामिडल वरती एक युनिट जातं, स्क्वेअर पिरामिडल. सो दीज आर ऑल केमिकल प्रॉपर्टीज ऑफ ग्रुप नंबर 16 अँड ग्रुप नंबर 17. ऍक्शन ऑफ मेटल्स इज व्हेरी कॅज्युअल सेक्शन, व्हेरी सिम्पल सेक्शन, ऍक्शन ऑफ मेटल्स. आता ऍक्शन ऑफ मेटल्स म्हणजे काय, तर ग्रुप नंबर 16 वरती ऍक्शन ऑफ मेटल्स काय होईल, तर ग्रुप नंबर 16 म्हणजे कोण, ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेल्युरियम, त्यांच्यावरती कुठलाही मेटलची ऍक्शन केली, समजा मॅग्नेशियम आहे त्याच्यावरती ऍक्शन केली ऑक्सिजनची, ऑक्सिजन इज ऑलवेज ओ टू, हिटिंग इज रिक्वायर्ड, मॅग्नेशियमची व्हॅलन्सी टू आहे, देर इज फॉर्मेशन ऑफ मॅग्नेशियम ऑक्साईड, बॅलन्सिंग वगैरे करायचं रे. मॅग्नेशियम जर मॅग्नेशियम ऑक्साईड देत तर अल्युमिनियम देईल, अल्युमिनियम ऑक्साईड टू मोल्स, इथे थ्री मोल्स घे, नाही किती लागतील इथे, टू थ्री झा सिक्स, इथे लागतील फोर अल्युमिनियम. सिम्पल बॅलन्सिंग करायचं आणि ह्या सगळ्या रिएक्शन तुम्हाला लिहिता येऊ शकतात. हॅलोजन वरती पण मेटलची ऍक्शन आपण कायमच बघतो, हॅलोजन्स ऑन मेटल्स. आता हॅलोजन आणि मेटल म्हणजे कुठला, समज कॉपर घेतलास, त्याची ट्रीटमेंट केलीस क्लोरीन बरोबर, तुला मिळेल क्युप्रिक क्लोराईड, तुला मिळेल क्युप्रस, हा क्युप्रस क्लोराईड, आणि तुला मिळेल क्युप्रिक क्लोराईड, क्युप्रिक आणि क्युप्रस, प्लस वन ऑक्सिडेशन स्टेट आहे इथे, प्लस टू ऑक्सिडेशन स्टेट आहे. नॉर्मल रिएक्शन आहेत, मेटल हॅलाइड्स बनतील आणि तिकडे मेटल ऑक्साइड्स, मेटल सल्फाइड्स बनतील. तर इथे आपण पूर्णपणे केमिकल रिएक्टिव्हिटी हा सेक्शन पूर्ण संपवलेला आहे. आता उद्या मी सुरुवात करणार आहे, म्हणजे नेक्स्ट लेक्चरमध्ये मी घेणार आहे कंपाऊंड, म्हणजे ऑक्सिजनची कंपाऊंड, मग सल्फरची कंपाऊंड, हा सेक्शन मी घेणार आहे. ओके ठीक आहे, थांबूया आता आपण.